नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला उपवासाचं थालीपीठ बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। 1 वाटी शाबूचे तांदूळ भिजवून घेतलेले चांगले बघा। 2 बटाटे शिजवून घेतलेले, जास्त शिजवायचे, थालीपीठासाठी ना बटाटे जास्त शिजलेले लागतात। अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, खरपूस शेंगदाणे भाजून साल काढून आबडधोबड बघा असे कुटले, जास्त पण मोठे नाही जास्त पण बारके नाहीत, असे कुटून घ्यायचे की त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे। एकदम जरी बारीक कुटले तरी पण चालतात। हिरवी मिरची टेचून घेतलेली आहे, तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या। ह्या मी बारीक 6 मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत। चवीपुरतं मीठ आहे। आता तुम्हाला मी ह्या थालीपीठावर भाजी बटाट्याचे दाखवणार आहे, उपवासाचीच। तर त्यासाठी बघा हे 2 बटाटे शिजलेले घेतलेले आहेत, मीठ घेतले, हिरवी मिरची कुटून घेतलेली, थोडा आबडधोबड शेंगदाण्याचं कूट घेतलेले। हे जे आपण बटाट्याची भाजी उपवासाची बनवणार आहे, उपवासाचा ठेचा बनवणार आहे। त्यासाठी बघा मिरच्या मी चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत बघा तव्यावर। शेंगदाणे भाजून साल काढून घेतले बघा, असे खरपूस शेंगदाणे भाजायचे आणि चवीप्रमाणे मीठ। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा हे बटाटे घेतलेले आहेत। तर बटाटे पहिले कुस्करून घ्यायचे। तर पहिले मी 2 बटाटे घेते कुस्करून। जर लागले जास्त तर बघा असे शिजवायचे, खिसून घेतले तरी चालतील, पण जास्त जर शिजवले का नाही तर खिसायची गरज पडत नाही बघा, लगेच त्याचा बटाट्याचा बघा असा चुरा होतो। पण काय माहिती का, पहिल्यासारखे चवीला बटाटेच लागत नाहीत, नाहीतर बटाटे शिजवले तर एक तर वास छान येतो आणि चवदार बटाटे लागतात बघा। एकदम असे शिजवून घ्यायचे की हाताने कुस्करले तर कुस्करले गेले पाहिजेत। आता ह्याच्यामध्ये शाबूचे तांदूळ, तर शाबूचे तांदूळ बघा मी कसे भिजवायचे ते सगळी रेसिपी दाखवलेली आहे, कसे ओळखायचे, कसे भिजवायचे। आणि जरी तुम्हाला तसे नाही भेटले तरी साधे जरी असे जरी भेटले तरी ते कसे भिजवायचे हे तुम्हाला दाखवले, त्याप्रमाणे तुम्ही भिजवा, सुटसुटीत खिचडी होते। तर शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे बघा, शेंगदाणे खरपूस भाजून अर्धी वाटी कूट घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये बघा चवीप्रमाणे मीठ घालूया आणि ही मिरचीचं कुटलेलं आहे बघा। तर तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या। हिरवी मिरची जर तुम्हाला कोणाला आवडत नसेल तर आपली लाल मिरची असते ना ती पण कुटून घेतली तरी चालते, नाहीतर मिरची पावडर उपवासासाठी जरी बनवली की नाही तर ती पण घातली तरी चालते। तर आता ह्याला आपण एकदम बघा असं कुस्करून एकजीव करून घ्यायचे, तर म्हणजे थालीपीठ आपलं खरपूस असं चांगलं बनतं बघा। आता हे असं कुस्करून घ्यायचं चांगलं। तर हे मी मळून घेतलेलं आहे थालीपीठाचं। आता तुम्ही लोक सांगाल की ह्यात जिरे टाकले नाही, तर आम्ही ना कधीच पहिल्यापासून उपवास करतोय घरामध्ये, तर कुणीच आमच्यात जिरे खाल्ले नाही, त्यामुळे मी जिरे टाकत नाही। जर तुम्हाला पाहिजे असले तर जिरे तुम्ही टाकले तरी चालतील। बनवायला सुरुवात करूया। तर मी पळपूट घेतला आहे बघा, त्याच्यावर एक कागद घेतलेला आहे। तर ह्या कागदावर का नाही आपण 2 थेंब तेल टाकायचं, म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये तर चिटकणार नाही। तर थोडंसं एकदम तेल घ्यायचं आहे। तेल बघा मी चांगलं सगळीकडे लावून घेतलेलं आहे, म्हणजे काय होतं थालीपीठ आपल्याला उचलायला पण बरं पडतं आणि टाकायला पण बरं पडतं। तर त्यामुळे लावलेलं आहे। त्यातलंच तेल बघा मी पण हाताला पण लावलेलं आहे। तुम्ही तेल लावलं तरी चालेल, ना तर पाणी लावलं तरी चालेल। तर बघा त्यातलं तेल मी हाताला पण चोळून घेतलेलं आहे। तर आता आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करूया। तर असा गोळा घ्यायचा बघा एक। तर एका वाटीला ना 2 बटाटे बघा मला बरोबर झाले। तर पातळ, जास्त जाड पण करायचं नाही आहे, पातळ करायचं म्हणजे खायला पण छान लागतं आणि खरपूस भाजलं जातं। जरा जाड ना बरोबर लागत नाही चवीला पण, म्हणून पातळ असं आपण करून घेऊयात। आता हे थोडंसं अजून कमी आपण अजून घेऊयात, जरा मोठे मोठे बनवूया आपण। तर सगळ्या बाजूने असं साईडनं जर असं जरा चिरटलं तरी असं आपण हातानं बोटाने पुढं घालायचं। कडबीड हे असे कोपरे बिपरे असे जरा जर सुटले ना तर असं कोपऱ्यानं सुद्धा असं दाबून ना पुढं ढकलायचं, असं मधून पुढं ढकलायचं। साईडून एकदा असं हातानं केलं की मधून पुढं ढकललं की बघा असं जातं। म्हणून कागदाला तेल जरा पहिलंच चांगलं लावायचं, एकदाच लावायला लागतं, सारखं सारखं नाही लावायला लागत मग ते। तर बघा असं मी पातळ असं एकदम बघा करून घेतलेलं आहे। जेवढं पातळ होईल एवढं करा आणि ह्याला ना थोडंसं पाण्याचं बोट घ्यायचं बुडवून आणि अशी होलं करायची, जसं आपण धपाट्याला वगैरे करतो। तुम्हाला कुणाला जर धपाट्याची भाजणी पाहिजे असली तर मला मेसेज करा, मी तुम्हाला धपाट्याची भाजणी पण दाखवते। तर बघा अशी मी
ओलं करून घेतलेले त्याला. तवा बघा गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया आणि सगळीकडून थोडंसं असं लावून घेऊया. तेल बघा थोडंसं लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर आपण हे थालीपीठ का नाही टाकून घेऊया. तर आता थालीपीठ टाकलं का नाही की लगेच कागद उचरायचा, कारण कागद प्लॅस्टिकचा आहे आपला. जर तुम्हाला कॉटनच्या ह्याच्यावर जर येत असेल ना तरी करायचं. बघा आता हे छान असं होतं आणि खरपूस भाजायचे. बघा आता आपण खाली तेल टाकले त्यामुळे आता परत तेल नाही टाकायचं, कारण पहिल्या थालीपीठाला आपण खाली तेल टाकलं का नाही मग परत टाकायची गरज पडत नाही. कागदाला पण चांगलं तेल लावून घ्यायचं आणि ही बारीक गॅसवर चांगले खरपूस भाजून द्यायचे. फास्ट गॅस करायचा नाही, म्हणजे आतपर्यंत चांगले एकदम खायला पण चवदार असे लागतात. बारीक गॅसवर बघा मी एका साईडनंच आपण टाकलं होतं, अजून एका साईडनं पलटी करून घेऊया आपण. तर बघा किती छान असं भाजलेलं आहे, खरपूस एकदम भाजतं. असं थोडंफार जर एखादं निघालं तर चिटकून घ्यायचं लगेच. आता खालच्या साईडनं आपण नाही तेल टाकायचं, कारण एकदाच तव्याला तेल लावलं होतं ना तर ते चांगलं भाजलं जाते. आता ह्या साईडनं पण आपण चांगलं असं खरपूस भाजून घेऊया. आता बारीक गॅसवर बघा पाठीमागच्या साईडनं पण आपलं चांगलं भाजलेलं आहे. आता काढून घेऊया आपण प्लेटमध्ये. तर बघा किती छान असं झालेलं आहे. तर आता अशा पद्धतीनं मी बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीनं बघा बारीक बारीक मी करून घेतलेले आहेत सगळे. तर आता आपले हे बनवून झालेले आहेत. तर मी असे प्लेटमध्ये काढले आहेत बघा. तर आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. आता मी बटाट्याची भाजी दाखवते थालीपीठ बरोबर खायला. तर हे कापून घेतलेत बघा मी, असे हातानंच घेतले तुकडे तुकडे करून बटाट्याचे. आणि हे हिरवी मिरची टिचून घेतलेले. हे थोडंसं आबडधोबड शेंगदाण्याचं कूट आहे, मीठ आहे आणि तेल आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. तव्यामध्ये बघा हे आपण थालीपीठ बनवलं होतं त्याच्यातच मी बनवणार आहे बटाट्याची भाजी. तर आपण थोडंसंच तेल टाकायचं, जास्त नाही आहे. आता तुम्हाला ह्याच्यात कुणाला जिरं टाकायचं असलं तरी टाकायचं. आम्ही उपासाला कधी असं जिरं वगैरे कधीच खाल्लं नाही, त्यामुळे टाकत पण नाही. तरी हिरवी मिरची कुटून घेतली की नाही की त्यात चांगली चव उतरते बघा त्याची, आणि चांगला लागतात उपासाचा बटाटा. आता हे बघा मी मोठे मोठेच केलेले आहेत बटाटे. आता ह्याच्यामध्ये बघा मी शेंगदाण्याचं कूट टाकते, मोठं मोठं आहे बघा. थोडंसं टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि ह्याला चांगलं परतून घ्यायचं. बटाट्याची बघा भाजी मी चांगली परतून घेतली. 2 मिनटं एकसारखे चांगले हलवून बघा परतून घेतलेले. तर वास पण चांगला सुटला आणि भाजीनं चवीला छान लागते बघा. तर आपली भाजी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. तर बघा ही झालेली आहे छान अशी भाजी. तर आपण आता ह्यातली भाजी थोडीशी ना प्लेटमध्ये घेऊया. तर बघा मी ना माझ्या चॅनलवर ना उपवासाची कढी टाकलेली आहे, उपवासाचा सुक्का बटाटा टाकलेला आहे, भरपूर आहे. उपवासाची मिसळ टाकलेली आहे, तुम्ही बघा उपवासाचे भजे टाकलेले आहेत. तर आता ही थालीपीठ आहे आणि ही बटाट्याची भाजी आहे. बटाट्याची भाजी चवीला इतकी छान अशी लागते ना, चवदार. तर तुम्ही या थालीपीठवर भाजी पण खाऊ शकता, दही खाऊ शकता. मी कढी दाखवलेली कढी खाऊ शकता. तर ही मी ठेचा पण बनवणार आहे, खलबत्त्यात फक्त कुटून घेणार आहे. तर ह्या मिरच्या भाजलेल्या आहेत, शेंगदाणे भाजलेले आहेत आणि मीठ आहे. तर हे मी आबडधोबड कुटून घेते. ठेचा बघा ह्याच्यात कुटलेला आहे. तर आता आपल्याला ह्याला काय परतायचं नाही. हा असा इतका छान लागतो ना चवीला, कारण मिरच्या भाजल्या, शेंगदाणे भाजलेले, त्याने मोठे मीठ टाकलेले, ह्याची चव वेगळीच लागते. तर बघा हा ठेचा. तर आता हा ठेचा आपण प्लेटमध्ये काढूया. बघा आता हा प्लेटमध्ये काढलेला आहे. तर हे आपले थालीपीठ, साबुदाण्याचे थालीपीठ आहे ते. हे बटाट्याची सुक्की भाजी आणि ही ठेचा आपला हिरव्या मिरचीचा. उपवासाचं हे सगळं आहे. तुम्ही आता हे थालीपीठ दहीवर खा, बटाट्याच्या भाजीवर खा, ठेच्यावर खा. मी कढी दाखवलेली आहे, भरपूर रेसिपी आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर चेक करा. जर ही रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.